चा प्रयत्न तुम्ही केलात जे पुन्हा आपल्या जुन्या इतिहासातले संदर्भ ज्याच्याशी सगळे जोडलेले होते. कसा होता अनुभव? एक कारण मी उत्सव याकरता केला, चित्रपट याकरता बनवला, की आय थिंक मृच्छकटिक इज अ ग्रेट प्ले. म्हणजे तो जगातल्या कुठल्याही नाटकाच्या बरोबर शेक्सपियर म्हणा, इडिपस म्हणा, ठेवता येईल तसलं नाटक आहे ते. अँड इट इज अमंग संस्कृत प्लेज, इट्स वन ऑफ द फ्यू प्लेज विच इज नो राजा नाही, राणी नाही, इट्स ऑल अबाउट अ सिटी. एका एका नगरात काय काय होतं तिथं, ते वेश्या आहे, मग तो ती गणिका आहे, चोर आहे, दासी आहे, यांचं सगळं जीवन जे आहे ते मला फार आवडायचं एक. पण मी उत्सव करताना आय टेक दृष्टिकोन असा घेतला की दिस इज द ओरिजिनल हिंदी फिल्म, कुठलं मृच्छकटिक. आणि हिंदी फिल्ममध्ये जे जे आहे ते सगळं त्याच्यात आहे. एक गणिका आहे, शी इज अ गोल्डन हार्टिस्ट, फार चांगली. मग त्याचा तो हिरो, त्याला गरीब झाला माणूस, त्याला काही नाही. तिथे कोर्टरूम सीन आहे, त्या कोर्टरूम सीनमध्ये तो पकडला जातो, हिरो इज कंडेम्ड टू डेथ. मग तो मरायच्या वेळी अगदी लास्ट मिनिट तिची रेस्क्यू होते, तो आणि अगदी इथपर्यंत की पावसात भिजत ती हिरोईन येते, ते सुद्धा तिथे आहे. सो आय फेल्ट दॅट all the tricks that the Hindi film has been using, which comes of course from 19th century Natak Mandalicha, the origins are in Mruchakatik. So I should do the play Mruchakatik like a Hindi film. Like it didn't work quite that way, but पण तुम्हाला अनुभव, तो प्रक्रियेचा अनुभव आनंददायक होता का? It was a very great experience, very difficult experience, because we tried to recreate the whole period. And fortunately तिथं काय झालं, एक फार चांगला फोटोग्राफर माझ्या बरोबर, अशोक मेहता, अँड आर्ट डिरेक्टर्स जयू आणि नचिकेत पटवर्धन. त्यांनी जे रिक्रिएट केलं that whole युग, I don't think it's been done like that anywhere, anytime in Indian history at all. It's still referred to by this. One thing that just slightly went wrong in its history was करताना the संस्थानकाचा शकाराचा रोल अमिताभने करायचा होता. Amitabh Bachchan was to do the role. He had agreed to do the role. Rekha was Vasant Sena, Amitabh was to be Shakar. And it's the accident, Coolie accident झाला ना, तो he was out of commission, and तो रोल मग शशी कपूरने केला. शशी कपूरने चांगलाच केला, पण ते अमिताभ आणि रेखा असता तर जे ते असोसिएशन झालं असतं. आणि अमिताभचे जे सेन्स ऑफ ह्युमर आहे, हिज एबिलिटी टू बी विशियस अँड ह्युमरस, त्यामुळं त्या सिनेमाला वेगळाच काहीतरी एक आयाम आला असता असं मला वाटतं. ते राहून गेलं, दॅट वी लॉस्ट बिकॉज वी लॉस्ट हिम. सो दॅट द होल प्रोजेक्ट जरा इट बिकेम लेड असाइड, बिकॉज शशी कपूरची पर्सनॅलिटी जी आहे ठीक आहे, पण इट बिकेम कॉमिकल अँड नॉट दॅट विशियसनेस अँड दॅट ह्युमर, दॅट ते पकड ठेवून विदूषक करणं. आणि हे मी जेव्हा ते स्क्रिप्ट अमिताभला वाचून दाखवलं, ती स्क्रिप्ट वाचून दाखवली, अमिताभ इमिडिएटली सेड दॅट कॅरेक्टर इज अ शेक्सपिरियन कॅरेक्टर, मी करीन. कारण ही कॉम्प्लेक्सिटी आहे, हिज विलन अँड ही इज कॉमिकल वगैरे. सो बट इट वॉज अ मार्वलस एक्सपिरियन्स, बिकॉज एक शशीच्याबद्दल एक सांगायला हवं की he made it possible for us to complete it. It was a very expensive. Producer साठी ही मोठी गोष्ट. मोठा तो producer होता, hero ते villain होता, ते पण he completed it and did it. This was a great achievement, but it was an extremely strenuous film to do. कारण काय होतं, in Hindi films you have a big budget, but a lot of the budget goes to music directors, it goes to heroes, it doesn't go into the film. Itha Utsav, because he himself was the producer, every rupee went into the art direction, acting, and that actually was rather difficult. एक प्रश्न, तुम्ही बोलताना हे होऊ शकलं असतं तर वेगळं झालं असतं असं म्हणालात, म्हणून मला पटकन, तुम्ही नियतीवर विश्वास आहे का? नाही. बरं, इट्स अन अनप्रूवेबल स्टेटमेंट. आहे म्हणणं किंवा नाही म्हणणं दोन्ही फिलॉसॉफिकल अनप्रूवेबल, बिकॉज लॉजिकली यू कांट से what happens. But things happen. Sometimes nice things have happened, and and sometimes I don't know how to explain. But I don't believe in astrology, future consulting. मी काहीच करत नाही. I don't even go to temples. धर्म, देव, काय त्याच्यात काही मला विश्वास नाही. I feel that one should do what one can, and sometimes things happen. Lucky things happen. It just happened, and there are several things that, for instance, recently, 5 years ago, I was asked if I'll become the director of the Nehru Center. मी नाही म्हटलं, मग बायको म्हणाली कर काय, बघूया काय. Then I found the 3 years in London very refreshing, because I saw theatre from all over the world. आणि आल्याबरोबर then I started writing these plays like
Bikhre Bimbe and so on. So, which I considered very lucky. I'm glad I went. It was like refreshing one's mind. The things happen like that. आता ती नियती आहे का काय, I don't know. But I don't believe in predictions and futures and astrology and all that. ज्ञानपीठ मिळाल्याचं तुम्हाला कळलं त्या क्षणी काय वाटलं? बरं वाटलं. I felt very happy. Of course, one always feels happy. It would be hypocritical to say I was not very happy. But it was in the air that कन्नडमध्ये मी, पूर्णचंद्र तेजस्वी, लंकेश आणि कंबार, आम्ही एका जनरेशनचे 4 रायटर, that any one of us might get it. It was in the air. So we were expecting it for Kannada. आता ते कन्नडला 7वं, मराठीत 3च आहेत. म्हणून विंदाजी 3रं. तेव्हा येईल की नाही याबद्दल आम्हाला शंका होती. But it happened anyway. They came. But when I was asked, again, I'll go back to what I said right at the beginning. When I was told that this was because I was the first playwright completely, I felt then I should have gone to Vijay Tendulkar. अखेरचा प्रश्न विचारतो. पुढचं जे तुमचं लिखाण आहे ते आम्ही कशात, कोणते विषय साधारणपणे आता खेळताय किंवा ज्या कल्पना डोक्याशी आहेत? आहेतच ना. As you said, मी नाटकं लिहायला सुरुवात केली होती. मग मिथक, इतिहास, फोकटेल वगैरे वगैरे वगैरे, माझी सगळी नाटकं more or less are about in the past. But now, recently, I have really begun to feel that I must look around my life, present day life, and write about what's happening and make art out of that. That I cannot escape the changes, emotional problems created by technology, information technology, by computronics, call centers, हे सगळं. I don't, त्यांच्याबद्दल ते विषय करून मला नाटकं लिहिण्यात काही आसक्ती नाही, इंटरेस्ट नाही. पण त्यामुळे आमच्या जीवनावर इमोशनल रिलेशन, संवेदना घेऊन आमच्या कौटुंबिक जीवनावर जे वगैरे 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 जे रिलेशन्स बदलत आहेत, आय फाइंड देम फॅसिनेटिंग. आय थिंक नाव आय विल कॉन्सन्ट्रेट ऑन द लाईफ अराउंड मी. इफ वॉट एव्हर आय राईट, माझ्या अलीकडे पलीकडे सभोवती जे जीवन दिसतंय मला, आतापर्यंत मी त्याच्याबद्दल लिहिलंच नाही, कारण मला वाटलं की कॉन्टेम्पररी लाईफमध्ये काही इंटरेस्ट नाही. पण आत्ता इंटरेस्ट यायला लागला आणि आता मला वाटतं बिखरे बेम किंवा आता हे वेडिंग अल्बम नावाचं एक नाटक लिहिलेलं आहे. आणि पुढचं नाटक माहीत नाही कुठलं नाटक लिहिलं तर. एक नाटक लिहिल्याबरोबर वाटतं की नाही, संपलं आता, लिहिण्यासारखं काही नाही. बट न्यू आयडियाज कम होपफुली, अँड आय वुड लाईक टू राईट अबाउट लाईफ अराउंड अस. कर्नाड जी, तुम्ही खास संवादसाठी इथे आलात आणि या तुमच्या विचार करण्याचा जो प्रवास आहे आणि थक्क करणारा जी तुम्ही वेगवेगळ्या चटकन आम्हाला ज्या तुमच्या प्रतिभेची चुणूक देऊन गेलात, एवढ्या छोट्या काळामध्ये 4 भाग म्हणजे तुम्ही जे केलेलं आहे काम, त्याच्या दृष्टीने फार थोडा काळ आहे, पण त्या काळातही तुम्ही जे आनंद दिला आम्हाला त्याबद्दल ईटीव्हीच्या सर्व प्रेक्षकांतर्फे मी आपला आभार मानतो. थँक्यू. नमस्कार. आपल्याला आमचा कार्यक्रम कसा वाटला संबंधी पत्र, ईमेलद्वारे आम्हाला जरूर कळवा. आमच्याशी पत्रव्यवहार करण्याचा पत्ता आहे पाहायला विसरू नका. रोज सकाळी 8 वाजता आणि रात्री 11:30 वाजता संवाद, फक्त ईटीव्ही मराठी. नमस्कार.